महाराष्ट्राची सिग्नेचर रेसिपी कोणती? झुणका. आता आपण झुणका करायला घेऊया. आपण या सगळ्यात प्रथम काय करायचंय, तेल थोडंसं ते गरम करून घेऊया. तेल झुणक्याला नेहमी जास्त लागतं. तेल तापलेलं आहे. राई घेऊया 1 चमचा. राई तडतडली आहे. आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण घेऊया. साधारण 1-2 टेबलस्पून आपण आलं लसूण घालतोय आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा घेतोय. छानसा परतून घ्यायचा आहे. आपण चवीनुसार आपण मीठ टाकतोय. 1 अर्धा चमचा हळद. त्याच्यानंतर मसाला म्हटल्यावर पुन्हा प्रश्न तोच, तुमच्या घरात जो मसाला असेल तो घालायचा आहे. आपण साधारण 2 चमचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचंय. थोडासा कांदा परतवल्यावर आपण काय करणार आहोत, आपण पातीचा कांदा घेणार आहोत आणि त्यांनी एक चव अशी ना छान वेगळी येते. मिक्स करूया. पातीचा कांदा आणि कांदा थोडासा मऊसर होऊन द्यायचा आहे आणि तो झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालतोय. चण्याचं पीठ आपण सगळं घालतोय. इथे साधारण 150 ग्रॅम आपण घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. कुठेही गुठळी राहून द्यायची नाही आहे. जे चण्याचं पीठ आहे त्याला पूर्ण कांदा आणि तेल सगळं लागलं पाहिजे. आणि असं वाटलं तुम्हाला करता करता की खूप सुका झालाय तर थोडंसं तुम्ही 1 चमचा तेल घातलं तरीही चालतं. आता आपण ह्याच्यावर पाण्याचा हबका मारणार आहे, कारण असंच हे शिजणार नाही. ह्याला थोडंसं पाण्याचा हबका द्यावा लागेल, कारण डायरेक्ट तुम्ही पाणी जर असं वरून टाकलं तर ठराविक जागेवरचा तो जो चण्याचा पीठ आहे तो शिजणार आहे. म्हणून आपण असं सगळीकडे टाकायचं थोडं थोडं आणि पुन्हा हे असं हलवून घ्यायचं. असं 1-2दा-3दा करायचं. थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शिजून द्यायचं आहे. म्हणून हे लीड आपण ह्याच्यावरती ठेवूया आणि थोडंसं स्टीम येऊन देऊया. झुणका हा लागतो छान, झटपट होतो, पण त्याला थोडीशी घ्यायला लागते. त्यामुळे मी थोड्या 5-10 मिनिटांनी ते झाकण काढणार आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडणार आहे, कारण झुणका जेवढा तुम्ही बारीक ह्याच्यावर करणार तेवढा चांगला होतो. तर आपण हे आता स्टीम येऊन देऊया. बघूया आपण आपला झुणका तयार आहे का. झुणका तयार आहे. आता आपण एका छानशा भांड्यात ते काढून घेऊया. आणि ह्याच्यावर छान अशी कोथिंबीर आपण घालणार आहोत. झुणका आणि गरम गरम भाकरी ही आजची आपली रुचकर मेजवानी तयार आहे. तुम्हाला ही आवडलीच असेल. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, कमेंट करायचे आणि सबस्क्राईब करायचं आहे.